सिलेंडर चोरांका आळो घालूसाठी चड्डी बनियन स्पेशल फोर्सची स्थापना. आमच्या स्पेशल फोर्स का बाईक परवडणार नाही म्हणून आम्ही सायकल वरसून सिलेंडर चोरांक चाप बसवचा ठरवलं. तेव्हा आमका डोंबिवलीच्या डिकॅथलॉन का गुढीपाडव्या निमित्त सायकलींवर जबरदस्त ऑफर असल्याचा समाज. मगे काय सरळ डिकॅथलॉन का घुसलो. 101 सायकली बघून आम्ही मॅड झालो. हे सायकली सिलेंडर चोरांक पकडूक सक्षम हत की नाही त्याची टेस्ट आम्ही सुरू केली. सायकली तर एकदम दणकट होते. आमच्या चाचण्यांतून पास झाले. मगे आम्ही त्यांना ऑफर विचारली. पहिली ऑफर 2x मेंबरशिप पॉइंट, तर तिसरी ऑफर ST100 सायकल मिळणार फक्त 11,999 रुपये, आणि तिसरी ऑफर 5 किलोमीटर रेडियस मध्ये डिलिव्हरी फ्री मिळणार. हे ऑफर फक्त 18 ते 22 मार्च पर्यंतच. मग आमच्या टाय चिपळ्यांचं लक्ष गेलो उन्हाळी सुट्टीत स्विमिंग पुलात पेऊक जाऊसाठी असलेल्या वस्तू आणि कपड्यांक. मग माझी चढवा ऐकतात काय, पेऊक नाही इला म्हणून काय झाला, स्विमिंग सूट घालून अगदी ऐटीत बाहेर. माझी चढवा अगदी जलपरीच दिसत होते. वेगवेगळे सूट, गॉगल असे वेगवेगळे वस्तू अगदी स्टायलिस्ट होते. आता हेंका बघून माका पण रौक झाला. मी पण कपडे घालून वाय स्टाईल मार. आता लवकरच आमका रिसॉर्ट का जाऊचा लागणार. मग तुम्ही केव्हा येतास डोंबिवलीच्या डिकॅथलॉन. आणि हा, इन स्टोअर गेम पण असतील, त्याच्यात पार्टिसिपेट केलास तर एक्साइटिंग प्राइज पण मिळात.